आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है। हाँ, है। दबा दिया, आगे बोलो। तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल 𝗠𝗏𝗏𝗧𝗏𝗏वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण आपल्या अलाइट मोशन ॲपवरती बनवला आहे आणि अलाइट मोशन ॲपवरती बनवल्यानंतर जे काय मटेरियल असेल आपल्या व्हिडिओचं ते सर्व तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती दिलं आहे। वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। स्क्रीनवरती तुम्हाला लिंक दिसून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक असेल। तर चला एकदा आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून टाका। Hey ladies, drop it down. Just wanna see you touch the ground. Don't be shy, girl, go get bonanza. Shake your body like a belly dancer. ओके, तर मित्रांनो बघू शकता आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये आलो आहोत। तर अलाइट मोशन ॲपमध्ये आल्यानंतर मटेरियलला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड नाही, सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल। वेबसाईट लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि वेबसाईट लिंक वरतून तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता। तर मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ या व्हिडिओनंतर पूर्ण बघून डाउनलोड करू शकता। तर अशा प्रकारे आता आपल्या प्रोजेक्टमध्ये जायचे। आपण जे काय बेंचमार्किंग आपल्या वेबसाईटवरतून डाउनलोड केली असेल ती आपण ओपन करून घेऊया आणि ही जी काय येलो कलरची पट्टी असेल ती इथे डिलीट करून घेऊया। तर मित्रांनो, खतरनाक पद्धतीने आता फुल स्क्रीन स्टेटस आपण पहिल्यांदाच बनवलाय। तर बघू शकता, काय चुकलं तर बघू शकता। अशा प्रकारे आपण आता आपण हा 𝗠𝗁𝗧𝗏𝗏 रील्सवरती एक व्हायरल ट्रेंडिंग स्टेटस करत आहोत आणि बघू शकता अशा प्रकारचा स्टेटस आजपर्यंत आपल्या कुठल्याही यूट्यूबवरती आलेला नाही, त्यामुळे पहिल्यांदाच आपण हा स्टेटस बनवत आहोत। तर त्यासाठी आपल्याला जे काही फोटो असतील ते तुमचे स्वतःचे यूज करा, कारण की स्वतःच्या फोटोचे सुद्धा रील्स व्हायरल लवकर होऊ शकते। तर प्लसमध्ये जातो, मी सध्या एका मॉडेलचे फोटो यूज करतो, रियाजचे। तर आपण जे काही फोटो असतील ते आपण इथे ॲड करून घेऊया। तर बघू शकता, फोटो ॲड करण्यासाठी अशा प्रकारे इथे क्लिक करायचे, 3 डॉटवरती जाऊन फाईल कंपोजिशन एरिया करून घ्यायचे। अशा प्रकारे मधोमध सेट करून द्या, जशा प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे तशा प्रकारे तुम्ही ठेवून नेक्स्ट जो काही पार्ट असेल एक्स्ट्रा पार्ट तो 4 नंबरच्या ऑप्शनने कट करायचा आहे। तर चला आपण जेवढे काही फोटो असतील तेवढे फास्ट एकदम ॲड करूया। ॲड केल्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 3 डॉटवरती जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचे, एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्या। तर चला मित्रांनो, अशा प्रकारे जे काही फोटो असतील ते लास्टपर्यंत अप्लाय करून घेऊया। ओके, तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे सर्व फोटो वगैरे ॲड करून झालेले आहेत। तर बघू शकता खतरनाक रील झालेली आहे आपली। रीलला इफेक्ट देण्यासाठी बघू शकता जे काय सर्वात आधी आपण छोटे बीट मार्किंग सोडून आपण जे काही मोठे बीट मार्क असतील 2 बुक मार्किंगच्या मध्ये, त्यांना एक इफेक्ट देण्यासाठी शेक प्रीसेटमध्ये जाऊया आणि जो काही दुसरा इफेक्ट असेल बघू शकता, खतरनाक इफेक्ट आपण आज पहिल्यांदाच दिलेला आहे। तर तिसऱ्या बुक मार्किंगला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तिसऱ्या बुक मार्किंगला पेस्ट केल्यानंतर पुन्हा जी काही मोठी बुक मार्किंग असेल त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर चला आपण अशा प्रकारे जेवढे काही मोठ्या बुक मार्किंग असतील त्यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून देऊया। तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। सर्व मटेरियलसाठी वेबसाईटवरती तुम्हाला सर्व मटेरियल मिळून जाईल। तर बघू शकता मोठ्या सर्व बीटला हा वाला इफेक्ट पेस्ट केला आहे। इफेक्ट सुद्धा अगदी कडक झालेला आहे। तर आता जे काही सुरुवातीचे 2 बुक मार्क असतील त्याला इफेक्ट देण्यासाठी शेक प्रीसेटमध्ये यायचं आणि जो काही पहिला इफेक्ट असेल तो कॉपी करायचा आहे, पुन्हा बॅक येऊन बीटमार्क प्रीसेटमध्ये जायचं आणि पहिले जे काही दोन्ही बुक मार्किंग असतील त्यांना हा इफेक्ट आपण पेस्ट करून देऊया। तर अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर जे काही मध्ये मोठी बुक मार्क सोडून जे काही पुढचे 2 बुक मार्किंग असतील त्यांना हा वाला इफेक्ट द्यायचा आहे। तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे दिल्यानंतर अशा प्रकारे एक मोठी बुक मार्किंग जाईल आणि ही सुद्धा बुक मार्किंग आपली जाणार आहे। तर बघू शकता ती जी काही 3 ते 4 वाली जी काही बुक मार्क असेल त्याला कुठला इफेक्ट न देता पुन्हा 5 27 वाल्या बुकमार्कवरती हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर या इफेक्टचं सर्व काम संपलेलं आहे। आता जो काही लास्टवाला इफेक्ट असेल तो
तिसऱ्या नंबरच्या म्हणजे 3 ते 4 नंबरवाल्या सेकंडवाल्या बुक मार्किंगला तिसरा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे खतरनाक इफेक्ट आहे तो सुद्धा आपण तिसऱ्या बुकमार्क म्हणजे 3 पॉईंट समथिंग अशा प्रकारे 3.5 सेकंदापासून हा वाला इफेक्ट पेस्ट करूया. तर अशा प्रकारे इथे हा मध्ये जाईल, याला आधीच दिलेला आहे आणि पुढचे जे काही 2 बुक मार्किंग असेल त्याला हा इफेक्ट आपण पेस्ट करूया. तर मित्रांनो बघू शकता रील्सचा अर्थ नसेल जरी कळत तरी ही रील एकदम ऐकायला खतरनाक पद्धतीने वाटत आहे. तर अशा प्रकारे हा इफेक्ट आपण देऊन घेऊया. तर डेमो सुद्धा बघितला असेल कशा प्रकारे थंबनेल सुद्धा नवीनच प्रकारे एडिट केलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एवढं झाल्यानंतर आता आपल्याला प्लस मध्ये जायचं, इमेजिन व्हिडिओ मध्ये जाऊन आपले जे काही आता ब्लॅक PNG असेल ते ब्लॅक PNG आपण ऍड करून घेऊया. तर त्यासाठी आपण आपल्या फाईलमध्ये जाऊया. तर ब्लॅक PNG ऍड केल्यानंतर अशा प्रकारे 3 डॉट वरती जाऊन स्ट्रेच स्क्रीन करून घ्यायचं आणि खालती सेट करून घ्यायचे. अशा प्रकारे खालती स्क्रोल डाऊन करून घ्या. अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करून लास्ट पर्यंत अप्लाय करण्यासाठी 2 नंबरच्या ऑप्शन वरती क्लिक करा. तर यानंतर तुमचं एकदम खतरनाक आपला आयफोन इमोजी सुद्धा आपण बनवलेला आहे. तर ती आयफोन इमोजी बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला आपल्या फाईल मधून मिळून जाईल. अशा प्रकारे ऍड करा, झूम करा, अशा प्रकारे झूम करून घ्या. झूम करून इथे अशा प्रकारे खालती सेट करून द्या. ओके, मधोमध सेट केल्यानंतर तुम्ही तुमचं लास्ट पर्यंत अप्लाय करा आणि तुम्ही तुमचा लोगो सुद्धा ऍड करू शकता. तर मित्रांनो ही रील सेव्ह करण्यासाठी इथे क्लिक करा, व्हिडिओवरती क्लिक करून एक्सपोर्ट वरती क्लिक करा आणि मित्रांनो ही रील नक्की मला मेन्शन करा इंस्टाग्रामला आणि तुम्ही सुद्धा तुमच्या रील्समध्ये ऍड करा तुमचे आपल्या इंस्टाग्रामवरती. तर चला लवकर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.